आपण शिकणार आहोत मराठी मुळाक्षरांचे लिखाण। आपले मुळाक्षर आहे ब। ब बदक। बघूयात ब नेमका काढायचा कसा। पहिल्यांदा एक अर्धगोल काढायचा। काढलेल्या अर्धगोलाला एक उभी रेष जोडायची। उभी रेष जोडल्यानंतर आपण काढलेल्या अर्धगोलात एक तिरपी रेष द्यायची। दिलेल्या उभ्या रेषेवर एक आडवी रेष जोडायची। तयार झाला ब। आता आपण याचा सराव करूयात। ब ब ब ब ब तुम्ही पण याचा सराव करा।